तर इथे बघा किती फणस लागले झाडाला. आता कुठले आहेत ते नाही माहिती, रसाळ आहे का कापा आहेत. तर इथे भरपूर फणसाची झाड आहेत आमच्या गावी. दीदी काल आली माई गेली ए माई हाय पडता गो भूर गेलेला सांग मंदिरात. भूर बाबू भूर भूर बोल भूर सांग भूर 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 सांग भूर. कधी आज आला काय रिदेश? हात नाही घालायचा. चला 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 आम्ही चाललो. चल चल चला. हा इकडे इकडे ये. तर हे बघा गावचं घर, मामाचं घर बघा. देवळात नेलेले पोरग्याला दीदी दीदी मोठी आणि भूषण आलाय इकडे जा. होय बघा यांचा पाठीमागचा परिसर. असं घराचं काम चालू ना त्यामुळे ते इथे राहत आहेत. हा मामा व्हिडिओ करते ती. व्हिडिओ चालू आहे व्हिडिओ. हा मामा आमचा चहा पिण्याचं काम चालू आहे. तर हे बघा दुसरा मामाचं घर, आनंद मामाचं घर. चला इथे ॲक्च्युली घराचं काम चालू आहे. तर बघा ह्या लाद्या वगैरे तर लावून झालेलं आहे. कुठे का हळू उतर हळू. बाबू तिथे ना घास जेवायला ना घास आणा घास पाया पड देव पप्पाच्या. हा बरा कर दे पप्पा बरं कधी नाही. तर हे भवानी मातेचं मंदिर, भवानी मातेचं मंदिर छोटं. तिथे दसऱ्यात कार्यक्रम असतात. हा खूप असतात कार्यक्रम वगैरे. हा ना चला. तर हे भवानी मातेचं मंदिर आहे. हर्षू पाया पडते. रिदेश ये पाया पड. नमो कर पटकन. नमो कर. नमो नमो कर. नमो कर. नमो करा. गुड बॉय. तर भवानी मातेचं दर्शन घेऊन आता मी इथून थेट बघू आता मठाच्या इथून जाणार आहे. तुम्हाला मठ दाखवते आमचा. आता ॲक्च्युली काल जायचं होतं, काल सोमवार होता पण काल राहून गेलं. तर चला. तर ही इथून अशी पायवाट आहे. काय नाही करणार रे काका बरोबर आहे. ब्राह्मण देवता तर हे ब्राह्मण देवतेचं घर आहे. मंदिर आहे. आमच्या समाध्या. तर इथे आमच्या आजोबांची समाधी आहे आणि समोर मठ सिद्ध महापुरुषाचा. बाबू चप्पल काढ बाळ. शंकर उचली राहतो तुझा आता. हो लाईट लाव आतमध्ये लाईट लाव रे. हळू रिदेश हळू. लाईट सगळे लोक लाव. ते दत्तगुरूचा फोटो आहे.
तर तुम्हाला आता आतमधला दाखवते. बाबा देवा पोरगी माझी आली आहे, सगळ्यांना सुखी ठेव. या छत्र छायाखाली आणि ही एका पूर्वी एका आजीची इथे समाधी आहे. तर हा असा मठ आहे. इथेही खूप असे कार्यक्रम होत असतात. तर आता मी घरी आलो, म्हणजे झाला आता 1 तास झाला घरी येऊन. आणि आता म्हणजे दुपारचं बनवलेलं आंब्याचं रायतं, पण ते आता थोडंसं उरलं आहे. म्हणून म्हटलं आता डिनरला काय, तर मग आता फ्राईड राईस बनवायचं ठरवलं आहे. तर आता भाज्या होत्या अवेलेबल, तर तेवढ्या आता कापून वगैरे झाल्या आहेत. आणि शेफ हर्षू 3 शेफ मिळून आहे बाबा, त्यांनी पण मदत केली भाज्या चिरायला. तर तुम्हाला मी दाखवते, तयारी इथे करून ठेवली इथे. 1 मिनिट. तर या भाज्या सगळ्या कापून ठेवलेल्या आहेत. कोबी, फरसबी, लसूण वगैरे. फक्त कांद्याची पात तेवढी नाही आहे. आणि हे सॉस, बाकी सगळं आहे. तर असा घरगुती फ्राईड राईस. आणि तांदूळ हे वाले घेतले, बासमती नाही आहेत, पण हे बारीकवाले तांदूळ आहेत. हे ह्याचा पण छान लागतो. हां, पुलावचा हा तांदूळ आहे. तर आम्ही येणार इकडे गावाला, म्हणून पप्पांनी हे सगळे मालवणला जाऊन मार्केटमधून बॉटल सगळ्या आणल्या होत्या, कारण ह्या इकडे नाही मिळत. हा, या भाज्या वगैरे सगळं मालवणवरून आणलंय. हां, कारण इकडे कसं जवळ काहीच नाहीये ना. साधं असं दुकान आहे, म्हणजे असं लहान मुलांचं चॉकलेट वगैरे तशी दुकान आहेत, पण असं भाजी वगैरे नाही. इथे चौक्यात जावं लागतं. पण हे चौक्यामध्ये संडेला आणि बाकीच्या दिवशी मालवणला असं. तर म्हणून आता हे सगळं अवेलेबल आहे, म्हणून आम्हाला फ्राईड राईस खायला मिळणार आहे. तर तुम्हाला मी दाखवते कसं बनवणार आहे. तर आता इथे भात झालेला आहे, म्हणजे 80% कुक केलं आहे. आणि आता फ्राईड राईस इथे आता लसूण, त्याच्यानंतर आता सगळ्या भाज्या, मिरची, शिमला मिरची, भाज्या अशा उभ्या कापल्या की छान वाटतो ना फ्राईड राईस. म्हणजे सगळं एकत्र शिजवायचं. कोबी नंतर टाकायचा, फक्त पटकन शिजतो. हां, कोबी हे होतो ना लगेच असा नरम होतो. आणि ह्यात आहे ना आलं लसूण पेस्ट घालायची. चायनीजला लसूण आल्याचा वापर जास्त. हां, आणि हे होतं ना जरा चव लागते. हो, पण आता लहान मुलं आहेत म्हणून मग आम्ही कमी तिखट. म्हणजे आमच्याकडचे लहान मुलं, आमच्याकडचे लहान मुलं आम्हाला पण चावून खाते. हो ना. हो हो. तर आता भाज्या या थोड्या म्हणजे अशा अर्ध्या कच्च्याच अशा हे करून घेतल्यात ना, जास्त तेलावर अशा परतल्यात फक्त. त्याच्यानंतर आता कोबी इथे ॲड करतोय. कोबी पण बारीक एकदम असा उभा कापून घेतलाय. हो, पदार्थ कोबी ॲड केलेला आहे. हो, बारीक असा. हां, राईसमध्ये आम्ही शिजवताना मीठ टाकलं आहे, पण थोडं आता भाज्या पण ॲड केल्या, त्यामुळे आता परत थोडं सॉल्ट घालावं लागणार आहे. छान आता असं दिसतंय ना, एकदम व्हाईट, ग्रीन, ऑरेंज कलर. एकदम हो, एकदम छान वाटतंय. चायनीजचा फील आला. हो, आणि स्मेल पण येतो, म्हणजे छान वाटतं. हा, 1 चमचा घाल ना, एवढं हवं ना. सॉसला पण असेल ना. हो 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 हो. हां, सोया सॉसला वगैरे ना मीठ खूप ब्लॅकवाला ना तो. त्यात विनेगर, ते पण आंबट. हो, विनेगरमध्ये पण असतं ना. विदेश विनेगर नसेल तर लिंबू वापरू शकता तुम्ही लोक. अच्छा, लिंबू पण चालतं का? विनेगर आंबटच असतं ना. हां, विनेगरच्या जागी लिंबाचा वापर केला जातो कधी कधी.
तर आता शेजवान चटणी आहे ती थोडी हे करतो, ॲड करतो ह्याच्यामध्ये. भात जास्त आहे म्हणून पूर्ण पाकिट वापरते. हे सगळं काय अंदाजावर असतं. तरी अंदाजे ही किती किलोची आहे? 1 किलो. हे पाकिटावर रिदेश 40 ग्रॅमची आहे. तर रेड चिली सॉस थोडा ॲड केला. आता ग्रीन त्याच्यानंतर चिली कमी ग्रीन घालते चिली. मी, कारण थोडासा आंबट असतो तो. हां, ग्रीन चिली एकदम अर्धा चमचा असा घालायचा. आणि सोया सॉस 1 चमचा. तर मी अंदाजे घालते. दूध इथे तापलंय, बंद करू. हो. झाकण कुठे गेलं? आणि हे विनेगर जास्ती नाही एकदम वापरायचं, थोडंसं. एकदम थोडंसं अर्धा बोच घेतलाय फक्त त्याच बाटलीचा. विनेगरचा वापर जास्ती नाही करायचा, उलटी ते येते. चांगलं पण नसतं ना. चांगलं पण नसतं. इथे आम्ही अजिनोमोटो पण नाही वापरत आहोत, आमच्याकडे हाय पण नाही. आहेच नाही. होता बोलत होत्या आई, पण नाही आहे. लागले तर वरून घ्यायचे सॉस, कोणाला तिखट लागत असेल तर. पण जास्ती नाही. एकदम चायनीजचं असं हे येतोय बघ ना. हा, सॉसेस हां, सॉसेसमुळे. आता आम्ही राईस ॲड करतो याच्यामध्ये. तो गरम आहे म्हणून मी चमच्याने घेते. पावडर. तर आता फ्राईड राईस इथे रेडी झालेला आहे, तुम्ही आता बघू शकता. नॉर्मल आपल्या राईसचाच बनवला आहे. दिसायला तर बघा किती छान वाटतंय, आणि याची टेस्ट पण आता उत्तमच असणार आहे. आता रिदेशला भूक लागली म्हणून आता रिदेशला दिलंय खायला राईस. चला चला जेवा. मुलं जेवतायत, मग आता ह्यांचं झाल्यावरती आता आम्ही पण जेवून घेऊ. आणि हा आजचा ब्लॉग आता मी इथेच एंड करते. आणि हे जे व्हिडिओ काढते ना गावचे, तर ते आता माहिती नाही म्हणजे एडिट होऊन कधी येतील, कारण इथे थोडं पण नेटवर्क नाही आहे. इथे फोन वगैरे पण असं लागत नाही आहे, त्याच्यामुळे थोडासा उशीर होणार आहे हे व्हिडिओ म्हणजे अपलोड होऊन यायला. तर मग चला आता हा इथेच एंड करते व्हिडिओ. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि मी भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. थँक्यू फॉर वॉचिंग.